बारामतीमध्ये आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात खासदार सुप्रिया सुळे अध्यक्षस्थानी होत्या. यावेळी बोलताना त्यांनी उपस्थितांना शिक्षणाचे महत्त्व समजून सांगितलंय. समता ही कोणा जातीतून नाही तर शिक्षणातून येते, म्हणूनच प्रत्येकाने शिक्षण घेणे गरजेचे आहे. आज शिक्षण क्षेत्रामध्ये बरेचसे बदल होत आहेत, परंतु हे बदल शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना केंद्रबिंदू मानून होणे अपेक्षित आहेत. आई वडील आणि कुटुंबानंतर मुलांच्या जडणघडणामध्ये शिक्षकांचा मोलाचा वाटा असतो. तंत्रज्ञानाच्या आधारे नाही तर चांगल्या शिक्षकांमुळेच विद्यार्थ्यांचा विकास होतो. आज समाजातील कोणतीही मुलं शिक्षकांपासून वंचित राहू नये यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत, असे यावेळी बोलताना सुप्रिया सुळे म्हणाल्या. इंग्रजीचा अभ्यास असा येतो, हिस्ट्री असंच येतं, भूगोल असं येतं, हिंदी असं येतं, पण गणित काय त्या पोराला जमत नाही. आणि मी मला नेहमी असं वाटायचं की मीच जन्माला घातलेली दोन मुलं आहेत. मी स्वतः सायन्स ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट आहे आणि माझ्या दोन्ही मुलांना सायन्समध्ये अजिबात इंटरेस्ट नाही, म्हणजे त्यांना ते जमतच नाही असा त्यांचा हट्ट असतो. आणि त्यानंतर माझ्या मुलीला जर 100 एक दोन मार्क जरी गणितात गेले तर तिला घरी आल्यावर रडून गोंधळ असतो की माझे 3 कुठे गेले. आणि माझा मुलगा गणितात पास झाला तर आम्ही म्हणतो देव पावला आपला पप्पू पास झाला. आता तुम्ही विचार करा, एकाच कुटुंबातली त्याच आई वडिलांची दोन मुलं केवढी टोकाची त्यांची ही बुद्धिमत्ता नुसती नाही आहे. या स्टोरीला अजून आहे, आपली स्टोरी बहुत बाकी आहे. माझ्या मुलाला प्रिलिममध्ये अपेक्षित असे मार्क मिळाले नाहीत गणितात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आता मी म्हणाव काय करावं, आता फायनल तर इतकी जवळ आली आणि मुलीला आम्हाला सवय गणितात 100 किंवा 100 मार्क, आता या मुलाचं काय करायचं. त्यानंतर मी एक वेगळी शाळेतली एक टीचर आहे त्या टीचरकडे त्याला नेलं आणि सांगितलं आपल्या हातात 45 आहेत, आमचा हे बाळ 11 जायला पाहिजे, तुम्ही बघताय गणिताचे हाल काय आहेत. आणि तेव्हा मला एक पालक म्हणून पहिल्यांदा जाणवलं की प्रशासनाची किंवा राज्याची जी पद्धत आहे की पहिलीपासून 8 काही झालं नाही तरी मुलाला नापास करायचं नाही, काही अभ्यास आला का नाही. तेव्हा मला पालक म्हणून पहिल्यांदा वाटलं की माझ्या मुलाला कदाचित 5-6 मागे बसवला असता तर तो 10 त्याला चांगले मार्क गणितातही मिळाले. आता ह्याच्याबद्दल केंद्र सरकारमध्ये आम्ही एक मोठी चर्चा केली, आत्ताच तुम्ही कदाचित वर्तमानपत्रात वाचलंही असेल. आणि एक नियम कायदा एक मताने पार्लमेंटमध्ये, तुम्हाला असं वाटतं आम्ही फक्त आरडाओरडा गोंधळ करतो असं नाही, पार्लमेंटमध्ये चांगल्या चर्चाही होतात. आज केंद्राचं धोरण असं ठरलंय की प्रत्येक राज्यांनी निर्णय घ्यावा की परीक्षा 8 घ्यायचा का नाही. मला पालक म्हणून विचाराल तर माझं म्हणणं आहे नापास करायचं नाही का तर शिक्षकांनी ठरावं, पण परीक्षा ह्या झाल्याच पाहिजे, त्याच्याशिवाय मुलांना किती समजलं आहे हे कळता येणार नाही. आणि नवीन जी मेथडॉलॉजीज टेक्नॉलॉजीज आलेल्या आहेत त्या खरंच शिक्षकांना योग्य वाटतात का नाही हा एक चर्चेचा विषय. शालिनी प्लस साठी नवनाथ बोरकर, बारामती.